हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत खारं वांग। त्यासाठी इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या मी परतून घेत आहे। याच्यामध्ये हिरव्या मिरच्या परतल्यामुळे काय होतं ना, बाधत नाही मिरच्या। तर आपण टाकूया थोडासा लसूण, तोही छान भाजून घ्यायचा आहे। हे पहा, आता आपण ह्याच्यात थोडासा कढीपत्ता ॲड केलेला आहे। हा देखील छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या पोटात जातो कढीपत्ता। वरून टाकला ना की मग निवडून काढतो आपण, त्यामुळे वाटणात घ्यायचा आहे। आता आपली मिरची लसूण छान भाजून झालेला आहे। तर आता आपण हे थंड करून मिश्रण हे वाटायचं आहे आपल्याला। हे पहा व्ह्यूअर्स, आपली लसूण मिरची कढीपत्ता आपण काढून घेतलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे आणि हे छान असं मिक्सरला आपण वाटून घ्यायचं आहे। आणि मिक्सरला वाटताना आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार। हा व्ह्यूअर्स, आता मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपण जे थंड करायला ठेवलं होतं तो मिरची लसूण आणि कढीपत्ता। तर आपण हे पहिलं ना मिश्रण वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद घालणार आहे। हे पहा, आता आपण जे आहे मिक्सरला वाटण करून घेतलेलं आहे। तर वांग्यानुसार आपण ह्याच्यात मीठ ॲड करायचं आहे। खारं वांग आहे तर मीठ जरा व्यवस्थित टाका, वांग्याला मीठ लागलं पाहिजे चवीला। आणि कोथिंबीरीचे जे प्रमाण आहे ना ते जास्त घ्यायचं आहे। आणि हळद, आता आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे। आता आपण हे छान असं परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे नाही वाटलेलं वाटण घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण काय करायचं आहे ना, हे वांग्यामध्ये आपण भरून घ्यायचं आहे। हे तिखट आहे तर थोड्या थोड्या प्रमाणातच भरणार आहोत। तुम्ही जर ह्याच्यात भाजलेले शेंगदाण्याचं कूट किंवा भाजलेलं खोबरं किंवा सुकं खोबरं टाकलं तर ती भाजी तयार होते। ते खारं वांग नाही आमच्याकडे, तसं त्याला हिरवी भाजी म्हणतो आम्ही, वाटणातली हिरव्या वाटणातले वांग म्हणतो। आणि खारं वांग हे अशाच पद्धतीने केलं जातं, ज्याच्यात फक्त असतो कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण आणि खूप अशी कोथिंबीर, भरपूर हळद आणि मीठ। ही अगदी गावाकडची पद्धत आहे। तर आता मी हे थोडंसं उंचावर घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल। आता आपण एक एक जे आहे ना त्या वांग्यामध्ये हा मसाला भरायचा आहे। तर तुम्हाला जर हाताला असं वाटतं की खूप तिखट आहे मिरची, तर तुम्ही हे चमच्याने भरू शकता। हे पहा, छान असं जास्त पण हे वांग भरायचं नाहीये। हे पहा, अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे आणि इथे एका बाजूला ठेवत जायचं आहे। मिरची तिखट असल्यास चमच्यानेच भरा। हे बघा, अशा प्रकारे आणि असं ठेवत जायचं। अशा प्रकारे मी सगळी वांगी भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे ना खाऱ्या वांग्यासाठी ना मी ज्या कढईमध्ये आपण मिरच्या परतल्या होत्या ना त्याच्यातच आपण आहे ना 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण ॲड करणार आहे 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं, थोडासा हिंग। आता आपण जिरी मोहरी ना छान अशी तडतडून द्यायची आहे। हे पहा, आता जी आहे ना जिरी मोहरी छान अशी तडतडायला लागलेली आहे आपल्या भाजीत मधली। आता आपण गॅसची जी फ्लेम आहे ती लो करायची आहे आणि ह्याच्यामध्ये एक एक वांगी सोडायची आहे फक्त। आणि आता ही वांगी जी आहे ना ती छान अशी आपण तेलावरती परतायची आहे। तर ही वांगी आपण लो फ्लेमवर छान अशी मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहे। जर तुम्हाला असं वाटलं की पाणी नाहीये, वांग करपतंय, तर तुम्ही 2-3 पाण्याचे हपके पण मारू शकता ह्याच्यावरती किंवा थोडंसं पाणी मिक्सरचं भांडं विसळून टाकू शकता। पण खूप ह्याच्यात पाणी वगैरे टाकू नका, नाही तर खाऱ्या वांग्याची जी चव आहे ना ती पूर्णपणे बिघडून जाईल। आता आपण ह्याच्यावरती जे हे मसाला आहे, आपण मसाल्याचं जे ताट आहे त्याचं जे पाणी आहे ते ॲड केलेलं आहे।
आता आपण ह्याच्यामध्ये वरती झाकण ठेवूया आणि छान असं हे वांग वाफेवर आपण कमीत कमी 10 मिनटं लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही परत मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनी आपण ह्याला परत मिक्स करूया. हा व्ह्यूअर्स, आता मी लो फ्लेमवरती ना 5 मिनिटं झाली आहेत वांगी शिजवती आहे. 5 मिनिटांनंतर मी थोडीशी मिक्स करून घेतलेली आहे. मी ह्याच्यात ना मिक्सरचं भांडं विसरून आहे ना थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, अगदी अर्ध्या ग्लासला पण कमी, म्हणजे आपली वांगी जी आहे ना देठाजवळ शिजली पाहिजे त्यासाठी. आता मी हे झाकून ठेवते आणि गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे. आता आपण ही भाजी कंप्लीट 10 मिनिटं शिजवायची आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आता कंप्लीट ना 10 मिनिटं झालेली आहे. आपलं वांग आहे ना लो फ्लेमवर शिजते आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या वांग्याला. पण देठाजवळ काय होतं ना, बऱ्याच वेळा आपलं वांगं जे आहे ना ते शिजत नाही. त्यामुळं आपण ह्याला आणखीन 10 मिनिटं आहे ना ही वांगी अशी थोडीशी उलटी पालटी करून ह्याला परत असं शिजवून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच शिजवायचं आहे, नाहीतर जो तुम्ही मसाला जो वांग्यात टाकलेला आहे ना तो करपू शकतो. आता छान अशी लो फ्लेम करून ह्याला 10 मिनिटं आणखीन शिजू द्यायचं आहे. मग आपलं वांगं तयार. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं वांगं जे आहे ना ते छान असं मस्त असं तेलावरती फ्राय झालेलं आहे आणि पूर्णपणे शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता वांगं किती छान हे पहा मॅश होतं आहे. तर आता आपलं हे खारं वांगं तयार आहे. हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी असं खारं वांगं तयार आहे. कसं दिसतंय? दिसतंय ना टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी. तर ही खाऱ्या वांग्याची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.